संध्याकाळी इथे वर किती मस्त हवा येते ना. अरे दिवसभर एवढं ऊन आणि संध्याकाळी इतकी मस्त हवा. गावची मजा वेगळी आहे. चला आपण अजून वरती जाऊया. वरच्या टेरेसवर. तिकडे बघ चल किती गार मस्त वारायचं त्याचं. चल. चल. इकडून व्ह्यू बघ गावचा कसला मस्त आहे. गावात सगळ्यातून घर आपलंच असेल ना. इथे रात्री भूताच्या गोष्टी करत झोपायला मस्त आहे. गावच्या अशा खूप साऱ्या हॉरर गोष्टी पण आहेत. जाऊ दे आता, चल झोपूया. आज मॅच बघायला लईच वेळ झाला. किती वाजते? 12:30. आज तू अंतरून घालायचं. 1 वाजला आता, झोप चल. आवाज आला ना. काल पण सेम असा आवाज आला होता. तुला पण पण जाई खाली पाणी प्यायला उठले का बघ, तिच्या पैंजणांचा पण सेम आवाज येतो. तू पण इकडे खाली रोडवरती बघून आहे का. अरे खाली आई पाणी प्यायला उठलीच नाही. आणि इकडे खाली पण कोणी नाही, पण मंदिरचा दरवाजा थोडा चालू आहे आणि तिकडे लाईट पण चालू आहे. अरे घंटा तेवढ्या लांबचा थोडी तिकडे ऐकू येणार आहे काय. चल राहू दे, झोप आता. इथे काय नाही होत रे, झोप. कसला होता असेल आवाज तो, चुका रात्री मी ऐकला. मंदिरमध्ये काहीतरी चालू आहे ना, भजन वगैरे. तिकडे बाया पण जात असतील, त्यांच्या पैंजणांचा आवाज तर नाही केला आम्ही. भजन वगैरे तर रात्री 12 वाजता संपतं. आवाज 1 वाजता आला. मी काल रात्री आईला विचारलं, काल रात्री म्हणजे आज सकाळी आईला विचारलं आवाज कुठला होता. ती बोलली तिला पण आजोबाने सांगितलं होतं. असं बोलली. ती लहान असताना ना गावात एक आजोबा होता. तो आजोबा गावची राखण करायचा, कारण गावात पहिला चोऱ्यामारा खूप व्हायच्या. गुंड म्हणून, आणि या चोऱ्यामारा रात्रीच्या व्हायच्या. ते थांबवण्यासाठी एक आजोबा हातात काठी घेऊन रात्री गावभर फिरायचे, गावचं राखण करायचे. एक दिवशी काय झालं, असं राखण करताना चोर गेले गावच्या मंदिरात, कारण गावच्या मंदिरात होत्या आपल्या सोन्याच्या मूर्त्या. सोन्याच्या पहिल्या गावात सोन्याच्या मूर्त्या होत्या. त्या अजून माहीत नाहीत कुणाला कुठे आहेत, पण तिथपर्यंत त्या सोन्याच्या मूर्त्या होत्या. ते चोर त्या मंदिरमध्ये घुसले,
सोन्याच्या मूर्त्या घेण्यासाठी. हां. ते पाहिलं ते आजोबा त्यांच्या पाठी गेले आणि चोरी थांबवायला प्रयत्न केला. चोरी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये त्या चोरांनी त्या आजोबांना मारून टाकलं. ते आजोबा मेल्यानंतर त्या मूर्त्यासुद्धा गायब आहेत, पण काय माहिती नाही. पण असं बोलतात ते आजोबा गावची अजून राखण करतात, हातात काठी घेऊन. अजूनसुद्धा काठीचा आवाज येतो. आणि ते आवाज कुठला होता माहिती आहे काल रात्रीचा? त्यांच्या काठीला घुंगरू होते अरे. आणि त्या घुंगरूचा आवाज पैंजणांसारखा येत होता. फिल्मी कहाणी वाटते, पण गावचे आणि सगळे हेच बोलतात की त्या आजोबा अजून गावचं रक्षण करतात. म्हणजे त्यांची आत्मा. असू शकतो. गावच्यांचं तर हेच मानणं आहे. आणि आम्हाला आवाज येऊ शकतो कुठला पण, काय सांगता येत नाही. पण नाही, रात्री आम्ही तर उठून बघितलेलं, कोण पण नव्हतं. हे असू शकतं की दुसरं काय गावच्यांनाच